नमस्कार मंडळी ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील सप्तम भाव वैवाहिक जीवनाशी संबंधित असतो अलीकडे अनेकांचे लग्न लवकर ठरत नाही तसेच ठरलेल्या लग्नामध्ये अनेक अडचणी येतात अशावेळी देवी पार्वतीच्या एका अत्यंत प्रभावी स्तोत्राचे पठन करणे लाभदायक ठरते या स्तोत्राचे नियमित पठन केल्याने लग्नात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि लवकर लग्न ठरते तसेच ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांची देखील इच्छा पूर्ण होते या स्तोत्राचे नाव आहे पार्वती पंचक स्तोत्र चला तर मग लगेच सुरुवात करूयात धर दर धरेंद्र नंदिनी शशांकमाली संगिनी सुरेश शक्ती वृद्धिनी नितांतकांत कामिनी निशाचरेन्द्रमर्दिनी त्रिशूलशूलधारिणी मनोविथाविदारिणी शिवोतनोतुपार्वती। भुजंगतलपशामिनी पार्वती भुजङ्गतलपशामिनी महोग्राकान्तभागिनी प्रकाशपुञ्जदायिनी विचित्रचित्रकारिणि प्रचण्डशत्रुदर्शिनी दयाप्रवाहवर्षिणी सदा सौभाग्यदायिनी शिवो तनोतु पार्वती प्रकृष्टरचनकारिका प्रचण्डनृत्यनर्तिका पनकपाणिधारिका गिरीशरुगमशरिका समस्तभक्तदीपा वलिवर्षिका कुमाज्ञ लिङ्गमर्जिका शिवो तनोतु पार्वती आचार्यकुमारिका जगत्प्रताप्रहेलिका अखण्डतपसाधिका सुधासरिप्तवाहिका प्रयत्नपक्षपौषिका सदार्थिभावतोषिका शनिग्रहादिमाङ्गिका शिवो तनोतु पार्वती शुभङ्कारी शिवांकरी विभाकरी निशाचरी नभश्वरी धराचारी तमोहरी मनोहरी मृगांकमाली मनोहरि सदोगताप सदोगतापसञ्चरी शिवो तनो पार्वती शिवो तनो तू पार्वती पार्वती पंचक स्तोत्र हे देवी पार्वतीची स्तुती करणारे प्रभावी स्तोत्र आहे या स्तोत्राच्या पठनाने देवी पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात श्री स्वामी समर्थ